Hello everyone, you are welcome on YouTube channel Learn for Knowledge. Dear students of 9th standard, today we are going to learn poem 1.1 Walk a Little Slower English Workshop Questions and Answers. प्रिय विद्यार्थी मित्रांनो, आज आपण Walk a Little Slower या पोयमचा इंग्लिश वर्कशॉपचा अभ्यास करणार आहोत. ॲक्टिव्हिटी नंबर 1, रीड द पोयम अलाउड. आपणास ही पोयम मोठ्याने वाचायची आहे. ॲक्टिव्हिटी नंबर 2, पुट द वर्ड्स गिवन इन ब्रॅकेट्स इन प्रॉपर ब्लँक्स. कंसात दिलेले शब्द योग्य त्या रिकाम्या जागेत आपल्याला भरावायचे आहेत. ए, द चाइल्ड इज टॉकिंग टू इट्स फादर. बी, द फादर इज लीडिंग अँड द चाइल्ड इज फॉलोइंग. नंबर सी, सम डे द चाइल्ड विल बिकम अ फादर. डी, द चाइल्ड डज नॉट विश टू फॉल व्हाइल फॉलोइंग इट्स father. Next activity, find and write pairs of rhyming words from the poem. या कवितेमधून आपणास रायमिंग पेअर जे आहे, यमक जुळणाऱ्या जोड्या ज्या आहेत तर त्या शोधायच्या आहेत आणि लिहायच्या आहे. नंबर 1, स्मॉल फॉल. सी, मी. बी, मी. ट्रू, यू. Activity number 3, the meanings of the words in the following pairs show that they are related. खालील जोड्यांमधील शब्द हे एकमेकाशी संबंधित आहे हे त्याच्या अर्थावरून आपणास समजते. फॉर एक्झाम्पल, डॅडी, फादर, चाइल्ड. फॉलो, लीड. नाउ फाइंड 5 मोर पेअर्स ऑफ रिलेटेड वर्ड्स. आता आपणास अजून 5 संबंधित शब्दांच्या जोड्या ज्या आहेत तर त्या लिहायच्या आहेत. नंबर 1, टीचर, स्टुडंट. डॉक्टर, पेशंट. गिव, टेक. ओनर, सर्वंट. कम, गो. ॲक्टिव्हिटी नंबर 4, द चाइल्ड इन द पोयम रिक्वेस्ट हिज फादर टू वॉक स्लोअर. या कवितेतील लहान मूल त्याच्या वडिलांना सावकाश चालण्याची विनंती करते. हिअर द पोएट इम्प्लाइज दॅट द चाइल्ड वॉन्ट्स टू अंडरस्टँड हिज फादर्स ॲक्शन्स बेटर. येथे कवी असे सूचित करतो की त्या लहान मुलाला त्याच्या वडिलांची कृती चांगल्या प्रकारे समजून घ्यायची आहे. द चाइल्ड वुड लाईक टू ॲक्ट द सेम वे बट वॉन्ट्स द फादर टू बी मोर अंडरस्टँडिंग टुवर्ड्स चाइल्ड्स नीड्स. त्या लहान मुलाला वडिलांचे अनुकरण करून जीवन जगायचे आहे, परंतु वडिलांनी त्याच्या गरजा समजून घ्याव्या अशी त्याची इच्छा आहे. व्हॉट इज इम्प्लाइड इन द फॉलोइंग लाईन्स. आता खालील ओळीतून काय सूचित होते. ए, समटाइम्स युअर स्टेप्स आर व्हेरी फास्ट. याचा आन्सर, समटाइम्स द फादर्स ॲक्शन्स आर टू क्विक फॉर द चाइल्ड टू फॉलो देम प्रॉपरली. नंबर 2, sometimes your steps are hard to see. Answer, sometimes the actions of the father are so difficult that the child cannot understand, observe and act accordingly. Number 3, and I want to lead just right. Answer, the child who is grown up now wants to guide his child correctly in the journey of his life. Number 4, and know that I was true. याचा आन्सर, द ग्रोन अप चाइल्ड इज कॉन्फिडंट अबाउट हिज ओपिनियन, जजमेंट्स अँड ॲक्शन्स इन हिज लाईफ. ही वॉज करेक्ट अँड सिन्सियर थ्रू आउट हिज लाईफ लाईक हिज फादर. ॲक्टिव्हिटी नंबर 5, युझिंग युअर ओन आयडियाज फ्रेम 3 सेंटेन्सेस दॅट शो कंटिन्युअस ॲक्शन. तुमच्या स्वतःच्या कल्पना वापरून चालू क्रिया दर्शवणारे जे काही वाक्य जे आहेत तर ती वाक्य आपल्याला लिहायची आहे. एक्झाम्पल, यू आर लीडिंग मी. नंबर 1, ही इज प्लेइंग क्रिकेट. यू आर टीचिंग इंग्लिश. ही इज मेकिंग अस लाफ. ॲक्टिव्हिटी नंबर 6, युझिंग युअर ओन आयडियाज फ्रेम ॲटलिस्ट 3 सेंटेन्सेस दॅट शो फ्युचर ॲक्शन ऑर स्टेट. तुमच्या स्वतःच्या कल्पना वापरून भविष्यातील कृती दर्शवणाऱ्या शब्द जे आहेत किंवा वाक्य जे आहेत तर ती तयार करायची आहेत. एक्झाम्पल्स, हू विल वॉन्ट टू फॉलो मी. व्हेन आय एम ऑल ग्रोन अप. सेंटेन्स आहे, दे आर गोइंग टू अराइव्ह टुमॉरो. आय शॅल बी 15 years old in 2023.
he shall play cricket. Activity number 7. Discuss the following and write the summary of your discussion in the form of bullet points. पुढील मुद्द्यांवर चर्चा करायची आहे आणि त्या चर्चेचा सारांश ठळक मुद्द्यांच्या स्वरूपात मांडायचा आहे. त्यामध्ये ए. हाऊ आर सर्टेन आयडियाज, कस्टम्स, नॉलेज पास्ड ऑन फ्रॉम वन जनरेशन टू नेक्स्ट. काही कल्पना, चालीरीती, ज्ञान एका पिढीकडून दुसऱ्या पिढीकडे कशा पद्धतीने हस्तांतरित केल्या जातात. त्याचे पॉइंट्स आहेत. नंबर 1. प्रिझर्व्ड बाय फोरफादर अँड पास्ड ऑन टू न्यू जनरेशन्स. Continue to exist till this date. Mythological literature, Vedas, folklores, fables and arts instilled cultural values into them, known to them through celebrations of festival and religious ceremonies. Every community wants to preserve their culture heritage because of their conservative mindset. B. Is it necessary for children to follow the footsteps of their forefathers? मुलांनी त्यांच्या पूर्वजांचे अनुकरण करणे योग्य आहे का? If yes, why? जर हो तर का? Why is it sometimes necessary to change the old ways? कधी-कधी जुने मार्ग बदलण्याची आवश्यकता का असते? त्याचे पॉइंट्स आहेत. यस, इट इज नेसेसरी टू फॉलो द फुटस्टेप्स ऑफ आवर फोरफादर्स बिकॉज ऑफ इट्स इम्पॉर्टन्स इन लाईफ अँड द मॉरल व्हॅल्यूज इट इन्व्हॉल्व्स. Sometimes it is necessary to change the old ways because many of the traditions and customs are based on superstitions which cannot be explained by reason or science. Have to accept good modern ideas to safeguard the moral standard of people which is declining everywhere. Activity number 8. Do you have a role model? तुम्ही एखाद्या व्यक्तीला आदर्श नायक म्हणून मानता का? What qualities do you appreciate in your role model? तुमच्या आदर्श व्यक्तीमधील कोणते गुणविशेष तुम्हाला आवडतात? Answer. My role model is Chhatrapati Shivaji Maharaj, the founder of Swarajya. He is known as Janta Raja, the king who understands the emotions of his people. I appreciate his intelligence, dedication to his duty, hard work, simplicity, and commitment towards his people. I also like to appreciate his daring and his democratic rule. Activity number 9. Think of an occasion when you did not like the decision actions of your family members but realized later on that they were right. Write about it. 5 to 8 lines. तुमच्या कुटुंबातील सदस्यांचे काही निर्णय तुम्हाला आवडले नाहीत परंतु नंतर त्यांचे म्हणणे योग्य होते हे तुम्हाला पटले असा एखादा प्रसंग आठवायचा आहे आणि त्याबद्दल 5 ते 8 ओळीमध्ये आपल्याला लिहायचं आहे. त्याचा आन्सर. माय पॅरेंट्स हॅव केप्ट अ स्ट्रिक्ट रूल फॉर मी that I can watch TV only for half an hour daily. As a child, I used to dislike this restriction, as my friends did not have such a rule at their homes. But now I realize that my parents were right in teaching me discipline and keeping a balance between leisure and studies. I could study, play, watch television and still have time to pursue some other hobby. This habit taught me to manage my time properly. Activity number 10. Within 2 minutes, write as many phrases or sentences as you can using a little. Little या शब्दाचा उपयोग करून आपल्याला 2 मिनिटांमध्ये जेवढे शब्दसमूह लिहिता येतील तेवढे लिहायचे आहेत, जेवढे वाक्य लिहिता येतील तेवढे लिहायचे आहेत. A little while, I need a little more time, move a little forward, a little earlier, you just need a little bit of luck, a little old lady, quite a little milk, a little confusion, I found him little smarter. Thanks for visiting to our channel. Please like, share and subscribe our channel.